आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. मुलगा जन्मल्याचा आनंद सामाजिक बांधिलकी जपत साजरा. ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शाळेत जेवण व वहीपेन वाटप. सदलगा येथील बाळासाहेब तिप्पन्नावर यांनी आपल्या नातू झाल्याचा आनंद सामाजिक बांधिलकी जपत ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शाळेत जेवण तसेच वहीपेन वाटून साजरा केला. आज समाजात आपण पाहतो, मुलगा जन्माला आल्यावर हजारो रुपयांचा अनावश्यक खर्च करत फटाके फोडणे, डॉल्बी लावून मित्रपरिवार जमून धिंगाणे घालणे असे प्रकार वाढीस लागले आहेत. मात्र या सगळ्या गैरवाजवी प्रकाराला फाटा देत आणि सामाजिक बांधिलकी जपत सदलगा येथील बाळासाहेब आदाप्पा तिप्पन्नावर यांनी आपला चिरंजीव भरत याला मुलगा झाल्याचा आनंद अनोख्या पद्धतीने साजरा केला. त्यांनी येथील वडा परिसरात सदलगा स्वच्छता अभियाना अंतर्गत सुरू असलेल्या साखर शाळेतील ऊसतोड मजुरांच्या मुलांना जेवण तसेच वहीपेन देऊन मोठ्या उत्साहाने साजरा केला. या उपक्रमामुळे समाजापुढे एक आदर्श ठेवल्याबद्दल तिप्पन्नावर कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या साखर शाळेत गेली 3 महिने बाळासाहेब यादव सर व भोजे सर विनाखंडित मुलांना शिक्षण देत आहेत, त्यामुळे तिप्पन्नावर यांनी त्यांचाही सत्कार केला. या प्रसंगी राजू काळे, प्रदीप पाटील, अमित तिप्पन्नावर, सुरेश तिप्पन्नावर, सदानंद मुत्राळे, श्रीधर पाटील, महेश खडकोळे, श्रेयस हुद्दार, प्रीतम तिप्पन्नावर, राजू अमृत समन्नावर, अतिक्रांत पाटील, हेमंत शिंगे यांच्यासह ऊसतोड मजूर व नागरिक उपस्थित होते. महानकर न्यूज साठी सदलगावहून प्रतीक कदम.